अजून जाऊ शकते नाही विदाउट ओपन करता जाऊ शकते असा गेम असतो ना कुठे कुठे ह्याच्यात काय म्हणतात आपण म्हणजे एवढं स्लिम फिट. नमस्ते सर्वांना. आता आम्ही इकडे काय घेऊन आलो काजल? चिकन चिची घेऊन आलेलो आहे आणि आम्ही चालत गेलो आणि चालत आलो. ॲक्च्युली जवळच होतं पण दमलेलो आहे, घाम आलेला आहे. तुमची काकू दाखवतो काय करते. कुठे तुमचे काकू? इकडे बसलेले बघा समोरच आहे, वाट बघत बसलेत ते. चला जाऊया. हो जमाला झाला का तुला वॉकिंगनी? हो थोडंसं कांदे वगैरे कापून घेतले तोपर्यंत. कांदे कापून खोबरा किसून घेतलाय, आता वाटप करायचं आहे. आणि मग आम्हाला चिच्ची करायची. 1 किलो चिकन आणल्या नेहमीप्रमाणे 250 रुपये इकडे आहे. अर्धा फ्राय बनवायचा आणि अर्धा ग्रेव्ही बनवायचं. चल आता. पण आता वाटतंय का पहिला फ्रेश व्हा, उन्हातून आला काय ते. आंघोळ करायला वाटतंय का काजल? चला जाऊया. हो पण तुम्ही आज चालत का गेलात? असं वॉकिंग करायला. मी म्हटलं गाडी आहे, ही लोक गेलीत कुठे? तर आम्ही आलो आहे. एक अशी सुद्धा कमेंट होती आता काजल आणि मी आंघोळीला जायच्या अगोदर. तुम्हाला एक सांगतो. हां आता मम्मी पण इकडे आहे. मम्मी सर्वात आधी मम्मी ते हे दे इकडे आणते बाटल्यान इकडे. कमेंट्स येतात की काजल तू काय वापरते असं केसांसाठी किंवा रेग्युलरमध्ये तू काय वापरते, रुटीन काय हेअरसाठी किंवा असं काय काय वापरते. तर काजल इथे बघा काय काय वापरते तुम्हाला सर्व दाखवतो. इकडे मामा अर्थच्या मी 3 प्रोडक्ट आणलेले आहेत. मामा अर्थ आपले शॅम्पू, कंडिशनर आणि हेअर ऑइल हे तिन्ही प्रोडक्ट्स इकडे तुमच्यासमोर ठेवलेले आहेत. सर्वात आधी तू शॅम्पू का वापरते? हा म्हणजे असं काय ह्याच्यात डिफरन्स आहे? तर ह्याच्यात डिफरन्स काय आता तुम्हाला मीच सांगतो बघा. आता असं कसं विंटर सीझन आला आहे. विंटर सीझन असल्यामुळे आपली स्किन कशी होते काजल? ड्राय होते आणि इचीनेस असं खाजवायला वाटतं है ना. तर असे शॅम्पू वापरल्यामुळे काय होतं, हे टी ट्रीमध्ये असे काहीतरी इन्ग्रेडियंट्स आहेत जे आपल्याला स्कॅल्पला नरिशमेंट देतं आणि त्यामुळे आपली इचीनेस आणि डॅन्ड्रफ हे कंट्रोल करतं. बरोबर. आणि तसंच आपण नेहमी शॅम्पू वापरल्यानंतर आपण हे बघा हे शॅम्पू आहे आणि आपण शॅम्पू वापरल्यानंतर आपण काय वापरतो? कंडिशनर वापरतो. हा प्रोडक्ट यूज केल्याने माझे केस खूप स्ट्रॉंग झाले, स्मूथ आणि सॉफ्ट झाले. एक चांगली गोष्ट मामाअर्थची काय माहिती का, कोणतंही प्रोडक्ट तुम्ही घ्या इकडे, तो शॅम्पू असू दे किंवा कंडिशनर असू दे किंवा हेअर ऑइल असू दे, ते काय करतं माहिती आहे, जसं तुम्ही प्रोडक्ट घेता ते प्रोडक्ट ते लोक लिंक करतात एका वेबसाईटबरोबर आणि ते वेबसाईट काय करते माहिती आहे का, वेबसाईटचा एक इनिशिएटिव्ह आहे की 2000 आज आता 22 चालू झालं आहे, 2025च्या साली आपण जेवढे पण प्रोडक्ट केले ते लिंकमुळे ना ते लोक 1 मिलियन ट्री प्लांट करणार आहे. ही एक सर्वात चांगली गोष्ट आहे प्रोडक्ट परचेस केल्यामुळे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्यांचे अँड्रॉइड ॲप पण आहे जे iOS आणि अँड्रॉइड दोघांमध्ये आहे. ते लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. म्हणजे मामाअर्थचं ॲप्लिकेशन आहे. आता बघा जसे काजल हे प्रोडक्ट्स वापरते आहेत, तुम्हाला पण असं वाटलं की हे सुद्धा आम्ही प्रोडक्ट्स वापरायचे आहेत, आम्हाला वापरायला वाटतात आहेत आणि ऑलरेडी तुम्ही सर्व मामाअर्थचे प्रोडक्ट तुम्ही वापरत असाल. खूप छान ब्रँड आहे आणि ब्रँड ऑलरेडी खूप म्हणजे फेमस आहे. जर तुम्हाला वाटलं की हे प्रोडक्ट्स आपल्याला वापरायचे आहेत आणि तुम्हाला जर काहीतरी डिस्काउंट हवा असेल तर आमच्याकडे प्रोमो कोड आहे, ते तुम्ही वापरलं तर तुम्हाला डिस्काउंट मिळेल. तिथं आहे SK2022. हे ऑर्डर प्लेस करताना म्हणजे विकत घेताना ऑनलाईन किंवा ॲपमध्ये जाऊन किंवा असं तर तुम्ही हे टाका म्हणजे तुम्हाला डिस्काउंट मिळेल. आता तुम्हाला जर प्रश्न पडत असेल की हे मी यूज करू शकते का, तू यूज करू शकते किंवा कोण, हे सर्व हेअरसाठी ॲप्लिकेबल आहे म्हणजे कोणीही यूज करू शकतो. अजून याच्यात काय काजल? आणि हे सिलिकॉन आणि पॅराबेन फ्री आहे आणि मामाअर्थचे सगळे प्रोडक्ट्स नॅचरल इन्ग्रेडियंटनी बनवलेत. सर्व काही कसलेही केमिकल्स किंवा काही प्रिझर्वेटिव्ह ऍड नाही आहे यात. सर्व काय जे लिहिलेलं आहे, सर्व काय ज्याच्या आतमध्ये काय ते सर्व आपले इन्ग्रेडियंट्स असं ह्याच्यात लिहिलेले आहे, तुम्ही सर्व चेक करू शकता. आणि अजून जर सांगायचं झालं तर आपण शॅम्पू आणि कंडिशनरबद्दल तर बोललो बघा, हे शॅम्पू आणि हे कंडिशनर ह्याच्याबद्दल तर बोललो. आता आपण हे जे टी ट्री हेअर ऑइल आहे त्याच्याबद्दल बोलूया. म्हणजे ह्याच्यात काय आणि हे जे का चांगलं नाही, काजल असे का वापरते, तुम्ही काजलचे केस तर बघितलंच असेल छान. म्हणजे असे तिने मल्टिपल प्रोडक्ट्समध्ये हे असं प्रोडक्ट आहे जो खूप छान आहे, बॉक्समधून आम्ही काढलेलं आहे. आता इथे पण बघा मामाअर्थच्या टी ट्री हेअर ऑइलबद्दल आपण बोलतोय. तर ह्याच्यात काय लिहिलं माहिती आहे का, ह्याच्यात अँटी फंगल प्रॉपर्टीज आहेत अँड अँटीबॅक्टेरियल. म्हणजे काय असतं माहिती आहे का, आपल्या फंगस जे डॅन्ड्रफ क्रिएट करतं त्याच्याबरोबर फाईट करण्यासाठी ह्याच्यात ते प्रॉपर्टीज आहे. म्हणजे आपल्या डॅन्ड्रफ कमी करणार, आपली डॅन्ड्रफ कमी झालं की आपली इचीनेस पण कमी होणार आणि आपला स्कॅल्प एकदम चांगला राहणार. आणि अजून काय ह्याच्यात, आणि याच्यात जिंजर ऑइल सुद्धा इन्क्लुडेड आहे ज्याने आपले स्कॅल्प क्लीन राहतं नेहमी जेव्हा पण आपण यूज करतो तेव्हा. आणि जिंजर ऑइलमुळे अजून एक फायदा काय की आपलं ब्लड सर्क्युलेशन जे हेडचं आहे ते खूप चांगलं होतं.
आणि कधी कधी बघा आपले केस कसे तुटके असतात, हेअर फॉलिकल्स ते प्रॉपर रिपेअर नाही होत, तर ते ह्याच्याने पण रिपेअर का होतात माहिती का, कारण ह्याच्यात विटामिन ई आहे. तर इन शॉर्टमध्ये ब्रँड एकदम चांगली आहे, फेमस ब्रँड आहे, वेल नोन आहे, तुम्ही पण वापरत असाल, आम्ही पण वापरतो आहे. आणि प्रोडक्ट्स यूज केल्यानंतर बोलतात ना एक रिझल्ट दिसतं, रिझल्ट दिसतं आणि प्रोडक्ट युजेबल आहे आणि छान आहे. आम्ही यूज करतो, तुम्ही सुद्धा यूज करा. सर्व माहिती जेवढे काय लिंक्स आहे कसं काय करा सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही चेक करा. आता कुठे चालली? आता मी चालली आंघोळीला. 2च बाटल्या तेल आहे ना आणि कंडिशनर. जा टाटा. आणि आपण आता काय करूया, चिकन आणलं लवकर या. चिकन आणलं ते चिकन बनवायचं. लाईटी लाव. आज तुम्हाला रेसिपी दिसणार आहे खूप दिवसांनी. होय. नमस्ते. आज मी चिकन बनवते. एका मसाल्यामध्ये मी 2 चिकन बनवणार आहे, चिकन फ्राय आणि चिकन ग्रेव्ही. ओके. त्यासाठी वाटप वाटून घेतलंय. कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर हे सगळं भाजून वाटलंय. आणि हे चिकन आहे. चिकन किती आणलंयस तू? 1 किलो. 1 किलो. आता इथे मी 2 बाजूला 2 भांडी ठेवलेली आहेत गॅसवर. आणि त्याच्यामध्ये खडे मसाले टाकले, जिरा आणि खडे मसाले थोडे थोडे टाकायचे. आता त्याच्यामध्ये मी आहे ना हे वाटलेला मसाला टाकते. त्याच्यात सुका कोणता बनवणार, ग्रेव्ही वाला कोणता बनवणार आहे? ह्याच्यामध्ये सुका बनवणार आहे, फ्राय करणार आहे. त्याच्यामध्ये पण मी मसाला टाकणार आहे. म्हणजे सुका पण कसा माहितीये, एकदम कडक नको व्हायला. सुका म्हणजे जरा वाटप टाकून सुका बनवायचा. तेल टाकलं होतं ना? तेल टाकले ना आणि खडे मसाले टाकले. आता इथे मी वाटण टाकलंय. थोडासा आपल्याला ग्रेव्ही म्हणजे सुका बनवायचा, त्याच्यामध्ये पण वाटण टाकायचं थोडा. त्याच्यामध्ये आता मसाला टाकते. लाल मसाला आपल्या घरातला आहे. आणि याच्यामध्ये पण मसाला टाकून घ्यायचा. ग्रेव्हीमध्ये थोडा जास्त टाकायचा. इथे बघा ग्रेव्ही वाला तर ग्रेव्ही सारखं लागतंच, पण सुका म्हणजे इकडे आपण डीप फ्राय कसं करतो कोटिंग करून, हो तसा लागतो है ना. म्हणजे आपल्याला जर डीप फ्राय नाही पाहिजे असेल तर आपण अशा पद्धतीने करू शकतो. हे आपण शॅलो फ्राय बोलू शकतो ना. शॅलो फ्राय. म्हणजे एकदम सुका पण नाही. हळद आणि मसाला टाकला. गरम मसाला आपण नंतर टाकायचा वरून. दोघांची प्रोसेस सेम आहे? सेम. मग फरक काय आहे? फरक म्हणजे तो सुका करायचा आणि हे पातळ करायचा, एवढाच फरक. आणि ह्याच्यात आपण वाटप जास्त टाकलं, त्यात वाटप कमी टाकला. आता मसाला जरा चांगला फिरवून घ्यायचा. पण एकदम ना सुका खायला नाही वाटत. मग जरा त्याच्यामध्ये रसाळू असला ना, आता मसाला वाटपाचा टाकला ना, ते जरा खायला चांगला वाटतो, तिखटासारखा. आपला लोणचा कसा तसा. ही आपली ग्रेव्ही सुकी आहे ना, तर आपण थोडं पाणी टाकायचं. पाणी टाकून जरा चांगली ग्रेव्ही शिजवून घ्यायची. आता याच्यात पाणी जास्त नाही टाकायचं, कारण चिकनला पण पाणी सुटतो ना. त्याच्यामध्ये सुका करायचं, त्याच्यात जास्त पाणी नाही टाकायचं. आता मी त्याच्यामध्ये चिकन टाकते. आणि चिकन पण असं नाही की शोधून हड्डी वेगळी आणि मांस वेगळं नाही, सेम करायचं. जेवढा पाहिजे तेवढा सुका करायचा. आम्ही कसा अर्धा सुका करतो आणि अर्धा ग्रेव्ही वाला करतो. म्हणजे भाजीने आमटी करतो ना, तसा प्रकार. दोघांना 2 टाइम पुरतं आम्हाला हे. हे चांगलं केलं तू, कारण ते सेपरेट नाही केलं ना तेवढी माणसाचा वेळ वाचेल. ह्यात पण आता चिकन टाकायचं आहे. आता हे पहिलं आहे ना, चिकन ढवळून घेते. आता बघा इथे मसाला सगळा चिकनच्या पोळीला लागलाय. आता याच्यामध्ये मीठ टाकायचं, गरम मसाला टाकायचा आणि झाकण ठेवायचा की त्याच्यावर पाणी सुटतो. हा आपला ग्रेव्हीचा पण आहे ना, जरासा फ्राय करायचा चांगला. आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये पण चिकन टाकायचं आणि आपल्याला जेवढं पातळ पाहिजे ना तेवढं पाणी टाकायचं. आपलं हे वाटपाचं पाणी ते टाकते. पण ह्याच्यामध्ये तू मसाले जरा जास्त टाकले असतील ना, लाल मसाला. म्हणजे थोडा वाढवायचा, जास्त नाही, थोडा वाढवायचा. आणि ह्याला पण कसं पाणी सुटणार आहे, म्हणजे जास्त पण पाणी नाही आपल्याला, पातळ एकदम पण पातळ नाही. आता दोघांमध्ये पण आपल्याला मीठ टाकायचं आहे. मीठ कधी टाकायचं आता? आता टाकून घेते.
आता मी त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं. मिठाचा अंदाज आपला बरोबर ठेवायचा, कमी झालं तरी चालेल पण जास्त नको व्हायला. आता याच्यामध्ये मीठ टाकून घेतलंय. आता आपल्याला शिजू किती मिनिटं आता शिजवायचं? झाकण ठेवायचं. पहिलं 5 मिनिटं झाकून ठेवून घ्यायचं. मग त्या ग्रेव्हीचं चिकनचं पाणी सुटेल ना, हां त्याच्यामध्ये तो चिकन शिजून येईल. आता पहिलं झाकण ठेवते. आणि पण सुका करायचं असेल ना तर त्याच्यामध्ये थोडा तेल जास्त लागतो. म्हणजे तर त्या तेलामध्ये ते फिरवायला पाहिजे. म्हणजे शॅलो फ्राय बोलू शकतो हा आपण. हा. आणि इथे याला किती मिनिटं? आता याला पण झाकण ठेवते. चिकन शिजायला मिनिमम 15-20 मिनिटं 15-20 लागतात. मिनिटं लागतात. त्याच्या अगोदर चिकन शिजतच नाही. शिजत नाही. आणि तेच मटण बनवायचं असेल तर डबल टाइम त्याला तर कुकरला पण लावू शकतो आपण. है ना. हा, त्याशिवाय ते शिजणार नाही. आता आपण दोन्ही चिकनमध्ये गरम मसाला टाकून घेऊया. दोन्ही आपली चिकनची झाकणी खोलायची. गरम मसाला टाकते. आणि याच्यामध्ये आहे ना मी 1 चमचा हे टोमॅटो केचप घेतलाय सुक्यामध्ये. म्हणजे असं चिकन बनवतं की कोणीही बनवू शकतो हे चिकन, आहे ना. हा, कोणी बनवू शकतो. आता हे आपल्याला हे पातळ वाटतोय ना, हे आपल्याला पूर्ण सुकवायचं आहे. पण आधी शिजवून घ्यायचं. असं परत असं शिजवत व्हायचं आहे ना. हा, मग आता काय जास्त आता टाकायची काय गरज आहे ना आता दुसरं? काय नाही टाकायचं. आता सर्व टाकलेलं आहे. ते शिजवून घेतलं फक्त की आता शिजवूनच घ्यायचं आहे. आपली रेसिपी झाली. हा, आता आपण आरामात शिजवू शकतो. असं नाही की 10-15 मिनिटातच आपल्याला करून घ्यायचं आहे. गॅस बारीक करून आरामात शिजू द्यायचं. आपण घरात असतो तेव्हा. आता मी पण तसंच करते, तोपर्यंत बाकीचं काम करते. चला आपण जाऊया आणि आपले प्रोडक्ट्स ठेवूया तिकडे. आपले सर्व प्रोडक्ट्स ठेवलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता इकडे पण हेच प्रोडक्ट आहे, नवीन आहेत मागवलेले आणि जुने प्रोडक्ट इकडे आहेत बघा. ठीक आहे, सेम कंपनीचेच आहेत ते. इथे बघा मी पण फ्रेश झालो आहे. मम्मीची पण रेसिपी झालेली आहे पूर्ण. आता इथे जेवायचं आहे खाली. आणि आपली काजल कुठे आहे? खाली रांगोळीला गेली ना. चला आता झालंय टोटल. हा, झालं. बघूया का? हा, अरे वा. ग्रेव्हीवालं. चला बाहेर जाऊया ना. हा, चल इथे बसला तरी चालेल. आणि इथे काजल बसा, पंखा लाव. काजल पण आलेली आहे. चल काजल, झालं ना तुझं? चला जेवायला चला आता. चल जेवायला झाली. आणि इथे आपले जेवून घ्या पटकन. बुबू पण आलेले आहेत. बघू पण टाइमवर आलेले आहे. बुबूला पण वास आलेला आहे वाटतं. बरोबर देतो तुम्हाला पण जेवायला देऊया. चला इथे पाणी कसलं सांडलं हे? कपड्यांचं ना. पडायला व्हायला बाहेर जरा सांभाळून जाऊ आता तिकडे, नाही तर डायरेक्ट वाळूमध्ये जाल. चला जेवायला घेऊया आणि कशी झाली रेसिपी ते पण आपण सांगूया. चला हा, चल. है ना. हे शॅलो फ्राय बनवलंय मम्मीनी, पण ते कमी शॅलो फ्राय आहेत. हा, ते तेल नाही त्याच्यात. हा टोप हे बघा. आता हे तुम्हाला अजून तुम्हाला एक वस्तू दाखवतो बघा. हे जर आपण असं उचललं ना, ह्याच्या खाली बघा काय आहे. म्हणजे डायरेक्ट असं आपण खाली ठेवायला नको हे ना. हा, ह्याच्यात डिफरन्स असतो, डिस्टन्स आहे बघा. दिसलं? है ना. अंतर आहे बघा. खाली माझा बोट जातो बघा, है ना. त्याच्यावरती हे असं ठेवायचं गरम गरम वस्तू असेल तर, होय. है ना. हे घे काजल, घेऊन जा बाहेर. सर्वात आधी मम्मी हे घेऊन जा. हे घेऊन जा काजल. असं मागवायचं आहे ना. चला ना. हे स्मूथ झालेले आहे केस. आता आपण जेवण घ्यायला लागले. भूक. टॉप बदलू नको. इथे जेवण आणलेलं आहे. आता आम्ही जेवायला घेतो सर्वजण. जंगल कर. इथे बघा आम्ही जेवायला बसलो आहे. आपलं चिकन बघा. अरे वा, सुका छान झालाय ना. आणि मग तुझ्या ताटात काय काय आहे? भाजी बघ. परसबीची भाजी आहे, फणसाची भाजी आहे, पाल्याची आहे, कढी आहे, लोणचं आहे, भात आहे. आणि इथे आम्ही बघा लाईट पंखा सर्व बंद केलेला आहे. काहीच चालू नाही आपल्या घरी आता. म्हणजे उजेड, मस्त थंड वाटते, हवा येते. उजेड केवढा आहे बघा, आहे ना. हा, ते भात वाढलेला आहे. आणि ग्रेव्ही ग्रेव्ही वाढ जरा भातावरती बघूया. अरे वा. मस्त. हे आम्ही 2 टाइम खाणार आहे दोघं जण, है ना. आणि तुमची जोडीदार. हा, आमच्या डॉगी, आमचे बुबू पण खाणार आहे. असं आम्ही भातावरती घेतो, है ना. आणि चिकन पण वाढ ह्याच्यात, म्हणजे हातात रेडी झाला. फोडं पण द्यायची त्याच्यावरतीच. भातावरच द्यायची हा, एक साथ. झालेलं आहे हे. आता चिकन वाडा आपला म्हणजे हातात रेडी झाला. कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलंय सांगा.
वाढणाऱ्याच्या सुटल्या वाटतं. जरा सुका चांगला वाटतो ना भाजी. सुका पाहिजे असं मला ना. चिकन जरी किती पण ग्रेव्हीवाला केलं ना सुका लागतो जरा, म्हणजे छान वाटतं. इथे चुलीवरचा असू दे, डीप फ्राय असू दे, शॅलो फ्राय असू दे किंवा असा असू दे, पण हवंच असं. मग आपलं थाली रेडी झालेली आहे चिकनची. तर लिंबू कांदा घ्यायचा इकडे साईडला तोंडाला पाणी सुटलंय. आणि जेवून घ्यायचा. आता आम्ही जेवून घेतो आणि मग तुमच्याशी बोलतो. काजलने पहिला घास घेतलेला आहे. कसं झालंय ग्रेव्ही आणि फ्राय. एक नंबर. आणि काजलसाठी स्पेशल आम्ही कांदा आणतो आहे ना. आता आम्ही जेवून घेतो. मम्मी पण जेवते. व्हिडिओ पेटा कलेजी कांदा आणि व्हिडिओ बघत बघत मम्मी जेवते. जेवल्यावर आम्ही बोलूया आहे ना. इथे आमचं जेवण झालेलं आहे आणि इथे आमचे बुबू लोक वाट बघतात आहे. चला खाली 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 खाली. तुमचं ताट कुठे आहे? ताट कुठे तुझं ताट कुठे आहे? इथे हे आमच्या बुबूसाठी चिकन भात. हा त्यांचा ताट. तो तर नाचतो. उड्या मारतोय बघ. थांबा, भांडणं करायची नाही. तुम्हाला वेगळे ताट करणार थोड्या दिवसांनी. थांबा. बस तिकडे घाल अर्धा. तिकडे घाल खाली त्या घाल. साईडनी घाला. तो त्या प्लास्टिक वर घाल. आता एकदम बरी तिघे खातात आहे. खा खाली खा. खाली खाली खा. तुम्हाला एक सांगू, जेव्हा चिकन भात असतो किंवा चिकन इन्ग्रेडियंट मध्ये असेल ना तर एकत्र खातात. व्हेज असेल तर भांडणं करतात. खावा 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 आरामात. घशात अडकेल. पळाली बघ. खा ग खा. खा तू. ए कालू, अरे खा. हल्दी खात नाही. बिस्किट पाहिजे तुला.